Okay. Good afternoon, all of you. There are total 22 students in this classroom, and in this today's lecture, I will going to discuss about Python. As we discussed in the last lecture, a few introductory part of Python programming. And in the same way, today also I am going to discuss about the introductory part of Python with you. So again, welcome all in this physics classroom, physics TY physics classroom. And I am now going to share my window with you. ओके सुरुवातीला तुम्ही मला सांगा की माझी स्क्रीन तुम्हाला दिसते का? हॅलो, हो सर दिसतीये. ओके, तुम्ही काय करा, थोडस स्वतःला अनम्यूट ठेवा, एक काही एक दोन लोकांनी, एक दोन तीन लोकांनी, म्हणजे माझ्याशी कम्युनिकेशन होईल व्यवस्थित. ठीक. In the last lecture, we already have seen this PowerPoint presentation. Again, I am going to revise the same thing, because in the last lecture, what happens? Some internet problem is there, was there, and due to that internet problem, I got signed out, and immediately a few of the students are not able to. Able to join again in the same lecture. So there are only few 4 or 5 students are there in the last lecture, and maximum students are absent for that session. And now I am going to revise the same thing in this current lecture. So first of all, this is our 507 numerical skills in physics. Paper 507, and there are two topics, two units in this current paper. So one is this overview of programming and Python. This is the second unit, and first unit already started by Mr. Aman Chaudhary sir. So myself, S.S. Patil, you know. First of all, what is the programming? I already discussed on this. What is programming? Programming हे काय आहे? Computer programming हे काय आहे? तर computer programming is the process of designing and building an executable computer program to accomplish a specific computing results or to perform a specific task. Means what? This programming, computer programming जे आपण म्हणतोय, इट इज अ प्रोसेस. कम्प्युटर प्रोग्रॅमिंग करणे म्हणजे काय? प्रोसेस आहे. ती प्रोसेस काय करते, काय प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये आपण कम्प्युटरचे नवीन नवीन असे काहीतरी प्रोग्रॅम डिझाईन करतो, वेगवेगळे प्रोग्रॅम डिझाईन करणे आणि ते प्रोग्रॅम रन करणे किंवा एखादा स्पेसिफिक टास्क बनवणे आणि तो एक्झिक्यूट करणे इज द कम्प्युटर प्रोग्रॅमिंग. म्हणजे जे आपल्या बऱ्याचशा आपण म्हणतो ना लँग्वेज, लँग्वेज ह्या आपल्याला समजतात आणि मराठी लँग्वेज आपल्याला समजते, इंग्लिश आपल्याला समजते. अशा पद्धतीने जर तुम्ही विविध राज्यांमध्ये गेला तर तिथे वेगवेगळ्या प्रकारची लँग्वेज असते, बरोबर आहे. तर हे झालं आपल्या मनुष्य प्राण्याबद्दल. आता तुम्हाला माहिती आहे की काही जनावरं असतील किंवा इतर प्राणी असतील, त्यांच्या बाबतीत त्यांची लँग्वेज, कुत्र्यांची लँग्वेज वेगळी राहते. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की जर आपल्या म्हैस वगैरे घरी असतील तर त्यांची लँग्वेज थोडी वेगळीच असते, पण त्यांचं कम्युनिकेशन होत असते एकमेकांमध्ये, बरोबर आहे. तर तसं व्हेन वी आर गोइंग टू कम्युनिकेट विथ सिस्टीम, विथ अ कम्प्युटर, देन देर इज अ डिफरंट लँग्वेज अँड विच आर गोज दॅट इज नोन ॲज द सी लँग्वेज, म्हणजे कम्प्युटरला कळणारी लँग्वेज. तर तशा पद्धतीचे लँग्वेजची आपण तयार करणे आणि ते आपण प्रोसेसिंग करून एक असं कम्युनिकेशन करणं त्याच्यामध्ये, दॅट इज द कम्प्युटर प्रोग्रॅमिंग.
त्याला प्रोग्राम आपण रन करणे त्याला म्हणतो आपण कम्प्युटर प्रोग्रॅमिंग. ऑलरेडी डिस्कस्ड अबाउट दिस. हे तुम्हाला माहित आहे की अशा पद्धतीचं एक कोडेड लँग्वेज बनवणं जी कम्प्युटरला कळेल आणि आपल्याला पाहिजे तसे इन्स्ट्रक्शन आपण दिल्यानंतर तो तसा एक्झिक्यूट करेल कम्प्युटर. ओके, दिस इज द कम्प्युटर प्रोग्रॅमिंग. सो प्रोग्रॅमिंग इन्व्हॉल्व्स द सच ऍक्टिव्हिटीज एज अनालिसिस, जनरेटिंग अल्गोरिदम, प्रोफाइलिंग अल्गोरिदम, ऍक्युरेसी अँड रिसोर्स कन्झम्पशन, इम्प्लिमेंटेशन ऑफ अल्गोरिदम इन चोजन प्रोग्रॅमिंग लँग्वेज. म्हणजे या ठिकाणी कॅन सी द जनरेटिंग अल्गोरिदम. अल्गोरिदम म्हणजे काय? अल्गोरिदम इज ए कम्प्युटर इम्प्लिमेंटेबल इन्स्ट्रक्शन्स, म्हणजे कम्प्युटरला कळणारे इन्स्ट्रक्शन्स. सो जनरेटिंग दिस टाईप ऑफ अल्गोरिदम म्हणजे ह्या कम्प्युटर इम्प्लिमेंटेबल जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या तयार करणे आणि त्या अनालिसिससाठी देखील आपण यूज करू शकतो. ऍक्युरेसी, रिसोर्स, त्या बऱ्याचशा गोष्टीसाठी आपण प्रोग्रॅमिंग काम करतो. ओके, अँड हिअर द नेक्स्ट पॉईंट इज दॅट ओव्हरव्ह्यू ऑफ प्रोग्रॅमिंग, पायथॉन प्रोग्रॅमिंग, ओव्हरव्ह्यू ऑफ पायथॉन. आता वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्रॅमिंग आहे, त्याच्यामध्ये एक भाग आहे तो पायथॉन टाईपचं प्रोग्रॅमिंग. पायथॉन ही एक आपल्याला माहित आहे की वेगळ्या प्रकारचा एक विशिष्ट प्रकारचा एक तो प्रोग्रॅमिंगचा भाग आहे, तो आपल्याला आहे सिलेबसमध्ये. तर हे एक डिफरंट आहे इतर प्रोग्रॅमिंग, म्हणजे सी प्लस प्लस असेल किंवा ते अजून काय काय जावा प्रोग्रॅमिंग असतो किंवा सी प्रोग्रॅमिंग आहे, तर ह्या प्रोग्रॅमिंगपेक्षा एक वेगळ्या प्रकारचं हे प्रोग्रॅमिंग आहे पायथॉन. हे एक प्रोग्रॅमिंगच आहे. तर बेसिक या पायथॉनमध्ये आणि सी प्रोग्रॅमिंगचे अदर जे पार्ट्स आहेत, अदर जे काही सी प्रोग्रॅमिंगचे टाईप्स आहेत, त्याच्यामध्ये काय काय डिफरन्स आहेत? द फर्स्ट थिंग इज दॅट पायथॉन इज अ जनरल पर्पज डायनॅमिक हाय लेवल अँड इंटरप्रिटेड प्रोग्रॅमिंग लँग्वेज. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, इंटरप्रिटेड प्रोग्रॅमिंग. तर ज्या जुन्या होत्या की सी प्लस प्लस किंवा सी ही प्रोग्रॅमिंग जे काय आहे ते कसं आहे, तर ते कंपायलेशन आहे. हा, कंपाईल करतं अँड दिस इज अवर इंटरप्रिटेड. कंपायलेशन आणि इंटरप्रिटेशन हे दोन वेगळ्या गोष्टी. ह्या इंटरप्रिटेशनमध्ये जरी कंपायलेशन येत असेल तरी देखील कंपाईल करणे म्हणजे काय, वेगवेगळ्या गोष्टीचा अभ्यास करून एक कम्युनिकेशन करणं, म्हणजे त्या मशीनमध्ये आणि त्या ह्याच्यामध्ये लँग्वेज कोडिंगमध्ये कंपायलेशन करणं म्हणजे काहीतरी कम्युनिकेशन घडवून आणणं. आणि हे इंटरप्रिटेशन हे कंपायलेशनपेक्षा हे वेगळं आहे, खूप वेगळं आहे थोडंस. ओके, नाउ दिस पायथॉन इजी टू लर्न अँड पॉवरफुल अँड व्हर्सटाईल स्क्रिप्टिंग लँग्वेज. स्क्रिप्टिंग म्हणजे काय? स्क्रिप्ट म्हणजे आपल्याला माहित आहे आपण वॉट इज हे, आपण मूव्ही बघतो एखादी मूवीच्या अगोदर आपण म्हणतो की स्क्रिप्ट आहे, किंवा आपल्याला एक आपण ज्याला एखादं नाटक वगैरे म्हणतोय त्या पाठीमागे एक स्क्रिप्ट असते त्याची. दिस इज अ स्क्रिप्टिंग टाईप ऑफ लँग्वेज, म्हणजे आपण एक स्क्रिप्ट बनवू शकतो आणि ते आपण हे करू शकतो. ओके, मेक अट्रॅक्टिव्ह फॉर द व्हेरियस ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट, वेगवेगळ्या ऍप्लिकेशन डेव्हलपमेंटसाठी आपण ही यूज करू शकतो. द पायथॉन सिंटॅक्स अँड द डायनॅमिक टायपिंग विथ इट्स इंटरप्रिटेड नेचर मेक्स इट्स अन आयडियल लँग्वेज. म्हणजे पायथॉनचे काही सिंटॅक्स जे आहेत ते काही अट्रॅक्टिव्ह टाईपचे आहेत किंवा एक विशिष्ट प्रकारचे आहेत जे इतर सी प्रोग्रॅमिंग पेक्षा हे खूप वेगळे. आता मला तुम्हाला पुन्हा एक गोष्ट सांगायची आहे की हे सी प्रोग्रॅमिंग जे पायथॉन आहे, तुमच्या ह्या 20-22 विद्यार्थ्यांपैकी जवळजवळ बऱ्याचशा 90% विद्यार्थ्यांना हे अनोळखी असू शकतं. सो फॉर दॅट वी आर गोइंग टू लर्न दिस अँड विल मेक सम एफर्ट्स फॉर दिस टू अंडरस्टँड इन व्हेरी क्लिअर मॅनर अँड टू इझी मॅनर, म्हणजे सोप्या पद्धतीने तुमच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल हे आम्ही प्रयत्न करत आहोत. ओके, देन द नेक्स्ट पॉइंट, पायथॉन ऍप्लिकेशन. ज्या वेळेला आपण हे रन करणार आहोत कम्प्युटरवरती, म्हणजे जसे प्रॅक्टिकल ज्या वेळेला आपण करूयाच, प्रॅक्टिकली ज्या वेळेला आपण एक्झिक्युट करू एखादा प्रोग्रॅम, त्यावेळेला तुम्हाला हे जे काय आता थिअरी चालू आहे ते तुमच्या सर्व काही लक्षात येणार आहे. सो व्हॉट इज द ऍप्लिकेशन्स ऑफ पायथॉन, व्हॉट आर द ऍप्लिकेशन्स ऑफ पायथॉन. पायथॉनचे वेगवेगळे ऍप्लिकेशन्स आहेत, वेब ऍप्लिकेशन्स आहेत, देन डेस्कटॉप जी यू आय ऍप्लिकेशन. डेस्कटॉप जी यू आय म्हणजे ऑलरेडी डिस्कस व्हॉट इज इट
GUI, graphical user interface applications, software development, then the scientific and numerical business application, console based application, audio and video based applications, CAD applications, enterprises application, applications for images. So these are various applications of this Python language. We can use this Python for the various applications. And what is this CAD? CAD is the computer aided design. And what is this GUI? Graphical user interface. Okay, म्हणजे आपल्याला माहित आहे की डेस्कटॉप वरती एखादा आयकॉन असतो किंवा एखादं ग्राफिकल हे असतं त्याच त्या कम्प्युटरला कळेल अशा पद्धतीचे ते कोड तो असणार. तर ते पुन्हा आपण ज्या वेळेला ते एक्झिक्यूट करू एखादा प्रोग्राम रन करू त्यावेळेला ते आपल्याला लक्षात येणार आहे. तर दिस इज द बेसिक फॉर पायथॉन. नाउ द व्हॉट इज दिस स्ट्रक्चर ऑफ पायथॉन प्रोग्रामिंग. व्हॉट इज द स्ट्रक्चर? फर्स्ट थिंग इज द पायथॉन स्टेटमेंट. स्टेटमेंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. स्टेटमेंट म्हणजे माहिती आहे आपल्याला एखादं काहीतरी आपण त्याला इंट्रोडक्टरी स्टेटमेंट देतो ना, तसे स्टेटमेंट्स. स्टेटमेंट्स कसे आहेत? लाईन बाय लाईन. The interpreter reads and executes the statement line by line, sequential. म्हणजे आपल्याला सगळा प्रोग्राम लिहायचा आणि नंतर तो त्याचं आपल्याला आउटपुट घ्यायचं असं नाही, तर एक लाईन झाल्यानंतर आपण एंटर मारल्यानंतर आपल्याला त्याचं आउटपुट मिळत असतं. ओके, म्हणजे इंटरप्रिटर रीड्स अँड एक्झिक्यूट द स्टेटमेंट्स लाईन बाय लाईन. हा, याचा अर्थ असा नाही की आपण जास्त म्हणजे मोर दॅन वन मल्टिपल लाईन्स आपण लिहू शकत नाही असं नाही, पण लाईन बाय लाईन देखील आपल्याला आउटपुट घेता येत. देर आर मल्टिपल स्टेटमेंट्स पर लाईन अँड लाईन कंटिन्युएशन टू अवॉइड द लेफ्ट अँड राईट स्कोरिंग. म्हणजे मल्टिपल लाईन्स आपण लिहू शकतो, मल्टिपल स्टेटमेंट्स पर लाईन लिहू शकतो. ओके, फक्त आपल्याला ते बघायला, वी कॅन ऑल्सो राईट द मल्टिपल स्टेटमेंट्स पर लाईन, बट it is not a good practice as it reduces the readability of the code. je jyaala execute karnar asto program tyaala aplyala tala time jau shakto jaasta kiwa tala time lagu shakto kiwa tya madhe kai tari variety of problems generate hu shakta. so it is not good for regular practice and try to avoid the writing multiple statements in the single line. single line madhe apan avoid karaycha. But still you can write multiple lines by terminating one statement with the help of this comma. Apan quotation marks use karu shakto to write the statements in one line, multiple statements in one line you should. Okay, line continuation to avoid the left and right scoring. He dikile ya tikane option de ahe Python madhe. Okay, he ja vela execute karu ekada problem ta tumhala te लक्षात येईल. आता फक्त हे लक्षात ठेवा. नाउ द कमेंट्स इन पायथॉन. कमेंट्स म्हणजे काय? तर ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट एक्झिक्यूट करणार असतो किंवा एखादा कोड आपण बनवलेला असतो तर त्याच्या पाठीमागे काहीतरी कमेंट ठेवत असेल, तर त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं कोड कशासाठी आहे किंवा त्याच्यातून आपल्याला काय एक्झिक्यूट करता येणार आहे किंवा ज्या वेळेला तो आपण डिस्प्ले करणार आहे तर त्याच्या ते नेमकं काय आहे हे आपल्याला समजू शकतं. जर त्याच्यामध्ये आपले काहीतरी कमेंट आपण असेल तर ही फॅसिलिटी देखील आपल्याला या पायथॉन मध्ये यूज करता येते. ओके, इट हेल्प्स यू टू राईट द डिटेल्स अगेन्स्ट द स्टेटमेंट. म्हणजे एखादं स्टेटमेंट आहे त्याच्या डिटेल्स आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकतो. ओके, म्हणजे जसं की आपण रेग्युलरली गुगल फॉर्म म्हणताना बघतोय की तुम्ही नेम आता नाव लिहा फक्त म्हणण्यापेक्षा, तर नाव लिहिताना त्याच्यामध्ये लिहिले असते खाली की तुमचं पहिला फर्स्ट नेम मिडल नेम अँड सर नेम अशा पद्धतीच्या फॉर्मॅटमध्ये लिहा किंवा सर नेम मिडल नेम फर्स्ट नेम असं काहीतरी डिस्क्रिप्शन खाली असते किंवा डिटेल्स असतं त्याचं. इन दॅट वे दिस पायथॉन हेल्प्स यू टू राईट द डिटेल्स अगेन्स्ट अ स्टेटमेंट ऑर अ कोड. ओके, नाउ व्हॉट इज दिस सिम्बॉल यूज टू राईटिंग? सिम्बॉल आता यामध्ये ज्याला आपण कमेंट लिहितो त्यामध्ये आपल्याला हा हॅश किंवा इनवर्टेड कॉमाज आपण यूज करू शकतो.
तर हॅश इज युज्ड इन द रायटिंग द सिंगल लाईन, म्हणजे सिंगल लाईन कमेंट ज्या वेळेला असेल त्यावेळेला आपण हॅश यूज करू शकतो. अँड ट्रिपल कोटेशन मार्क आर युज फॉर मल्टिपल लाईन कमेंट्स. मल्टिपल लाईन कमेंट्स म्हणजे काय, तर एकापेक्षा जास्त लाईन्स असतील आणि अशी कमेंट्स असतील, देन वी कॅन यूज दिस कोटेशन मार्क. वी हॅव टू यूज दिस कोटेशन मार्क म्हणजे ट्रिपल कोटेशन मार्क. अँड फॉर सिंगल लाईन कमेंट वी हॅव टू यूज अ हॅश. हॅश यू नो हॅश, दिस इज द हॅश. दिस इज अनदर पॉइंट. आय विल स्किप दिस नाउ. द नेक्स्ट आय विल गो टू दॅट पॉइंट. Now, the first very important problem, the point is interpreters. Python is an interpreter language. Interpreter म्हणतो म्हणजे काय, आपण एक झाल्यानंतर एक लाईन बाय लाईन आपण ज्यावेळेला कम्युनिकेशन करतो, ज्यावेळेला आपण एक्झिक्यूट करतोय त्यावेळेला वी कॅन से इट इज इंटरप्रिटेड टाईप लँग्वेज. इंटरप्रिटेड म्हणजे आपल्याला डायरेक्ट एक्झिक्यूट करता येतो. त्यासाठी आपल्याला संपूर्ण प्रोग्रामची गरज नाही आहे. फक्त आपल्याला एखादा आपण लाईन लिहिली, एखादं स्टेटमेंट लिहिलं की डायरेक्ट आपण त्याचा आउटपुट किंवा रिझल्ट दुसऱ्या लाईन मध्ये ताबडतोब घेऊ शकतो. सो अगेन वी कॅन राईट अनादर लाईन, अनादर स्टेटमेंट, अँड अगेन वी कॅन विल गेट सम आउटपुट रिझल्ट. इन दॅट वे दिस इज इंटरप्रिटेड टाईप ऑफ लँग्वेज. इंटरप्रिटेड लँग्वेज म्हणजे इंटरप्रिटेड म्हणजे काय, तर आपल्याकडे सगळं पूर्ण लिहायचं आहे आणि नंतर ते कंपायलेशन होईल आणि मग पुन्हा आपल्याला त्याचे रिझल्ट मिळतील असं नाही. तर इंटरप्रिटेड टाईप म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढ्याच लाईन, पहिली लाईन लिहिली त्याचा आउटपुट घेतलं, पुन्हा दुसरी लाईन लिहिली त्याचा आउटपुट घेतलं. कंपायलेशनची या ठिकाणी जास्त टाईम वेस्ट होत नाही किंवा बाकीच्या गोष्टी एरर्स पुन्हा येतात. मग पुन्हा एरर्स करण्यासाठी मग कुठल्या लाईनला एरर आहे डिबगिंग करताना तो प्रॉब्लेम असतो. ओके, सो दिस इज इंटरप्रिटेड टाईप ऑफ लँग्वेज. इट मीन्स दॅट इन्स्ट्रक्शन्स कंबाइंड इन द स्क्रिप्ट are read line by line and immediately executed. Again here the same thing, immediately execution. म्हणजे आता ही महत्त्वाची गोष्ट आहे की आपण संपूर्ण प्रोग्राम घेतो आणि मग एक्झिक्यूट करण्यापेक्षा इमिजिएट आपण एक्झिक्यूट करू शकतो. ओके, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. अँड अगेन थिंग इज द इन्स्ट्रक्शन्स कंटेन्ड इन अ स्क्रिप्ट आर रीड बाय लाईन बाय लाईन. लाईन बाय लाईन आपण जाऊ शकतो आणि इमिडिएटली या दोन गोष्टी ह्या इंटरप्रिटर मध्ये आपण म्हणू शकतो. द प्रोग्राम डिवोटेड टू इंटरप्रिटेशन अँड एक्झिक्युशन ऑफ द कमांड इज द पायथॉन इंटरप्रिटर. पायथॉन इंटरप्रिटर मेन काय काम आहे, इट इज डिवोटेड टू इंटरप्रिटेशन अँड एक्झिक्युशन ऑफ द कमांड्स. हे त्याचं डिव्होशन. सो विदाउट विथ कंपायलेशन, म्हणजे कंपायलेशन पद्धती त्याच्यामध्ये असतं पण जसे की सी किंवा सी प्लस प्लस मध्ये आहे तसं नाही. ओके, सो द नेक्स्ट पॉइंट इज दॅट पायथॉन प्रोव्हाइड्स अस टू वेज टू रन अ प्रोग्राम. वन इज युझिंग इंटरॅक्टिव्ह इंटरप्रिटर प्रॉम्प्ट अँड युझिंग अ स्क्रिप्ट फाईल. स्क्रिप्ट फाईल देखील आपली असू शकते आणि इंटरॅक्टिव्ह इंटरप्रिटर प्रॉम्प्ट देखील असू शकतो. म्हणजे काय, आपण आता तुमचं आणि माझं इथं कम्युनिकेशन चालू आहे. हा, एक वाक्य मी बोलल्यानंतर तुम्ही एखादं वाक्य बोलताय, अशा पद्धतीचं इंटरॅक्टिव्ह इंटरप्रिटर पण होऊ शकतं, करू शकतो. ते देखील आहे फॅसिलिटी. अँड स्क्रिप्ट फाईल. स्क्रिप्ट फाईल म्हणजे काय, मी कधीतरी स्क्रिप्ट लिहून ठेवली आणि आज मी तो समजा मी एक्झिक्यूट करतो एखादा, होऊ शकतो. ओके, स्क्रिप्ट आपण लिहून सेव्ह करू शकतो फाईलमध्ये एखादी, त्याला म्हणतो स्क्रिप्ट फाईल. आणि इंटरॅक्टिव्ह म्हणजे असं, आता जसं आपल्याला टू वे कम्युनिकेशन म्हणजे दिले प्रश्न लगेच उत्तर, प्रश्न दिला उत्तर दिलं असं, किंवा स्क्रिप्ट म्हणजे जसं सी मध्ये आपण एखादा प्रोग्राम लिहून पूर्ण लिहिल्यानंतर एक्झिक्यूट करतो तशा टाईप. हे दोन्ही टाईपमध्ये या ठिकाणी प्रोग्राम आपण रन करू शकतो इन केस ऑफ दिस पायथॉन. कळलं, स्क्रिप्ट म्हणजे काय,
जसं की आपण जनरली म्हणजे फाईल सेव्ह करून ठेवतो आपल्या पीसीला, तशा पद्धतीने एक स्क्रिप्ट फाईल आहे ती आपण मुरवून ठेवू शकतो आणि एकाच वेळेला एकदम ज्याला पाहिजे त्यावेळेला आपल्याला एक्झिक्यूट करू शकतो. आणि इंटरॅक्टिव्ह म्हणजे चालू सेशन म्हणजे मला लगेच द्यायचं आहे लगेच घ्यायचं आहे असं. आणि स्क्रिप्ट म्हणजे आपण सेव्ह करून ठेवू शकतो आपल्याला पाहिजे सेशन एक्झिक्यूट करू शकतो. ह्या दोन्ही टाईप आपल्याला रन करता येतात पायथॉन. ओके, हे एक पायथॉनचं ऍडिशनल एक फीचर आहे, चांगलं आहे. ओके, अँड मॉड्यूल्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. मॉड्यूल दिस मॉड्यूल पॉइंट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मॉड्यूल मीन्स वॉट? मॉड्यूल मीन्स डू यू नो वॉट इज मॉड्यूल? मॉड्यूल ह्या शब्दाचा अर्थ काय मॉड्यूलचा? मॉड्यूल म्हणजे एक छोटासा पार्ट. ओके, a python module can be defined as a python program file which contains a python code including python functions, class, variables. In other words, we can say that our python code file saved with the extension py is treated as the module. Okay, hello, अनम्यूट करा. कोण फोन मध्ये सिरी करते? श्रेया कर्नूल. श्रेया कर्नूल कोण आहे? कोण श्रेया कर्नूल? श्रेया कर्नूल कोण आहे का आपल्या टीवायच्या बॅच मध्ये? हो सर आहे. अनम्यूट करा श्रेया कर्नूल. ओके, तर व्हॉट इज दिस मॉड्यूल? काही लोक जे आपले आता रेग्युलर या ठिकाणी प्रेझेंट आहेत त्यांना माझा आवाज व्यवस्थित येतोय का? टोटल देयर ओके जादा श्रद्धा ठीक आहे. So that, now we are going to discuss about the module. Tara lakshya dya ikade, module ha khup mahatvacha part ahe yachyamadhye. Module he nemka kay aste? Tar generally aplyala mahit ahe ki ekada aplyala apan jyavela program banavto tar to ek sampurna program asu shakto. Okay, ani jyavela tya program madhla kahi part aplyala dusrya program madhye jyavela use karaycha ahe किंवा तोच प्रोग्राम एका वेगळ्या पद्धतीने रन करायचा आहे किंवा अजून त्याच्यामध्ये काही पार्ट त्यातला काढून त्यामध्ये नवीन पार्ट ऍड करायचा आहे, तर तो प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्याला की ते आपल्याला ते करता येत नाही, की एकतर संपूर्ण प्रोग्राम आहे तसा घ्यावा लागतो नाहीतर सोडावा लागतो त्या ठिकाणी. एखाद्या प्रोग्राम मधला काही ठराविक भाग आपल्याला तिथला घेता येत नव्हता, जसं की सी प्लस मध्ये किंवा सी मध्ये किंवा जावा मध्ये. बट पायथॉन प्रोव्हाइड्स दिस अपॉर्च्युनिटी ऑर दिस व्हेरी इम्पॉर्टंट थिंग दॅट मॉड्यूल. मॉड्यूलमध्ये आपण पायथॉनचा ज्या वेळेला आपण एखादा प्रोग्राम लिहितो त्यावेळेला मॉड्यूल बनवू शकतो. म्हणजे आपल्याला एक एक प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये समजा हा प्रोग्राम आहे तर इन दॅट प्रोग्राम वी कॅन मेक सम स्मॉल स्मॉल पार्ट्स, वी कॅन डिवाइड दॅट सिंगल प्रोग्राम इन स्मॉल पार्ट्स अँड those small parts are known as modules. म्हणजे आपण त्याला कट करू शकतो, कट नाहीये तर त्याला थोडस बनवू शकतो. आपल्या वर्गामध्ये समजा 22 विद्यार्थ्यांचा ग्रुप आहे तर 22 विद्यार्थ्यांना आपण एकत्रितपणे पाहू शकतो किंवा त्याच्यामध्ये चार चार विद्यार्थ्यांचा ग्रुप बनवू शकतो. आणि आज मला पाहिजे की हे चार विद्यार्थी, पहिले चार विद्यार्थी आज मला पाहिजे एका विशिष्ट कामासाठी तर त्यांना मी वापरू शकतो, किंवा सगळेचे सगळे आपल्याला पाहिजे तर सगळे घेऊ शकतो, किंवा पहिले चार नको आहेत दुसरे चार पाहिजे आहेत विद्यार्थी तर त्यातले ते मी वापरू शकतो. सो इन दॅट वे देर आर मॉड्यूल्स. मॉड्यूल्स आपण बनवू शकतो. वी कॅन क्रिएट द मॉड्यूल्स इन ए प्रोग्रॅमिंग. प्रोग्रॅमिंग करत असताना असे आपण मॉड्यूल्स बनवू शकतो. ABCD नावाचा एक प्रोग्राम आहे तर त्याच्यामध्ये AB हा एक मॉड्यूल असू शकतो, किंवा CD हा दुसरा मॉड्यूल असू शकतो. असे विविध मॉड्यूल आपण त्याच्यामध्ये बनवू शकतो, किंवा A एक मॉड्यूल आहे, B मॉड्यूल आहे, C मॉड्यूल आणि D मॉड्यूल, हे चार मॉड्यूल्स आहेत.
चारही मॉड्यूल्स आपण बनवू शकतो आणि एबीसीडी हा एक प्रोग्राम आहे. तर आता इन द नेक्स्ट प्रोग्राम इफ यू वॉन्ट टू टेक ओनली ए मॉड्यूल किंवा ओनली सी मॉड्यूल देन वी कॅन हॅव द अपॉर्च्युनिटी टू टेक द दॅट सी यू जो आपल्याला पाहिजे तो मॉड्यूल आपण यूज करू शकतो. ओके, मॉड्यूल म्हणजे काय? एक छोटासा पार्ट, एका इन्स्ट्रक्शनचा छोटासा पार्ट म्हणजे एका संपूर्ण प्रोग्रॅमिंग मध्ये एखादा छोटासा पार्ट असे मॉड्यूल्स बनवू शकतो. कळतं? आपल्याला माहित आहे टेबल एक आपण जर इन्सर्ट केला किंवा एम एस एक्सेल मध्ये जर गेला आपण तर असा टेबल मिळतो पाहायला. इन दॅट टेबल देर आर स्मॉल बॉक्स, लहान लहानशी त्याच्यामध्ये कॉलम्स आहेत आणि रोज आहेत. तर आपण त्याला छोटे छोटे जे बॉक्सेस असतात त्याच्यामध्ये त्याला आपण मॉड्यूल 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 म्हणू शकतो आणि टोटल एक टेबल तयार होतो त्याचा. इन दॅट वे वी कॅन मेक मॉड्यूल्स इन दिस प्रोग्रॅमिंग. प्रोग्रॅमिंग मॉड्यूल टाईप मध्ये आपण करू शकतो. ओके, देन फॉर दॅट वी हॅव टू अगेन वी हॅव टू यूज दिस डॉट पाय डॉट पाय डॉट पी वाय हे जे दिसते स्क्रीनवर. What is this .py? This is the extension for the Python. Extension, what is the extension for Python? हे तुम्हाला कदाचित एक मार्काला जनरल प्रश्न विचारू शकता. मी जर PDF फाईल बनवली तर .pdf किंवा एखादी MP3 फाईल असेल तर .mp3 किंवा तुम्ही JPG फाईल बनवली तर .jpg अशा नावाचं एक्सटेन्शन असतं त्याच्यामध्ये. बरोबर, JPG असेल किंवा PDF असेल किंवा तुमच्या कोणत्याही प्रकारच्या फाईल्स असतात तुमच्या कम्प्युटरमध्ये तर त्याच्या समोर एक्सटेन्शन काय तरी असतं, तुम्ही नाव ठेवता त्याचं आणि पुढे एक्सटेन्शन आहे तसं राहतं .pdf .jpg असं काहीतरी असतं. दॅट वे ज्या वेळेला आपण पायथॉन मधील एखादी फाईल सेव्ह करत असतो किंवा पायथॉनची फाईल क्रिएट करत असतो दॅट टाइम वी हॅव टू यूज दिस एक्सटेन्शन .py. दिस इज द एक्सटेन्शन फॉर द पायथॉन. ओके, सो दीज आर द मॉड्यूल्स. मॉड्यूल्स हे कळालं तुम्हाला. सो हाऊ वी कॅन इम्पोर्ट दिस मॉड्यूल्स इन अ पर्टिक्युलर प्रोग्रॅम. आज मी एक प्रोग्रॅम बनवतोय आणि फॉर दॅट प्रोग्रॅम इफ आय वॉन्ट टू यूज अ मॉड्यूल फ्रॉम अ डिफरंट प्रोग्रॅम देन हाऊ वी कॅन इम्पोर्ट दॅट मॉड्यूल इन माय करंट प्रोग्राम. पूर्वी एक बनवलेला एक काहीतरी प्रोग्राम आहे आणि त्या प्रोग्राम मध्ये फक्त मला एक छोटासा मॉड्यूल मला इकडे घ्यायचा आहे, एखादा छोटासा इन्स्ट्रक्शन. आता ती एक संपूर्ण प्रोग्राम एक काहीतरी विशिष्ट वेगळा असणार आहे पण त्यातला काही पार्ट मला माझ्या एखाद्या नवीन प्रोग्रॅमिंग मध्ये युज करायचा. देन हाऊ वी कॅन यूज दॅट प्रोग्राम दॅट मॉड्यूल. सो टू यूज दॅट प्रोग्राम देर आर टू मेथड्स. First method is the import statement and the from import statement. What is that? Import statement and from import statement. The import statement kadhi use karayche and from import statement kadhi use karayche hi apan discuss karuya. So we need to load a module in our Python code to use its functionality. Python provides two types of statements as defined below. म्हणजे मी दुसऱ्या एखाद्या प्रोग्राम मध्ये बनवलेला तो मॉड्यूल माझ्या प्रोग्राम मध्ये ज्यावेळेला मी यूज करणार असतो त्याकडून कॉपी नाही करायचा आहे तर फक्त आपल्याला वर आपल्याला इम्पोर्ट स्टेटमेंट लिहायचं आहे. इम्पोर्ट स्टेटमेंट कळतंय का? म्हणजे तिकडचं कॉपी करून इकडे पेस्ट नसतं तर या प्रोग्राम मध्ये फक्त वर लिहायचं आहे. कसं लिहायचं आहे? सिंटॅक्स इम्पोर्ट असं लिहायचं आहे. सिंटॅक्स इम्पोर्ट असं लिहिला की ऑटोमॅटिकली आपल्या सिस्टीमला कळून जाते की या ठिकाणी दुसरीकडचा एखादा मॉड्यूल ते इम्पोर्ट करणार आहे. कळतं? तिथे आपण लिहू शकतो मॉड्यूलचं नाव. तिकडे ज्या वेळेला पहिला मी मॉड्यूल बनवला तर त्याचं समजा मी नाव ठेवलंय ABCD हे चार मॉड्यूल आहे तर मला बी मॉड्यूल मला इम्पोर्ट करायचं आहे किंवा माझ्या प्रोग्रॅमिंग मध्ये बी मॉड्यूल घ्यायचं आहे मला एक्झिक्यूट करायचं आहे. देन वी हॅव टू राईट इम्पोर्ट मॉड्यूल ए किंवा इम्पोर्ट मॉड्यूल बी. जो इम्पोर्ट करायचा आपल्याला तो इथे लिहू शकतो अँड देन वी कॅन राईट आवर नेक्स्ट कोड. पुढचे कोड आपण त्याच्यानंतर लिहू शकतो. ओके,
Then I want to tell you what is this two statements, why we have to use two test statements. दोन का स्टेटमेंट आहेत. इम्पोर्ट करायचं आहे तर इम्पोर्ट मॉड्यूल ए म्हटल्यानंतर झालं, पण इम्पोर्ट फ्रॉम फ्रॉम इम्पोर्ट मॉड्यूल ए म्हटलं तर ते त्याचा अर्थ वेगळा राहतो. इम्पोर्ट म्हटल्यानंतर काय होईल, इम्पोर्ट मॉड्यूल ए, मॉड्यूल ए मध्ये आपण आपण मॉड्यूल ए, मॉड्यूल बी, मॉड्यूल सी, आपले जेवढे मॉड्यूल्स आहेत ते आपण तिथे घेऊ शकतो. कोणत्याही मॉड्यूल मधला आपण घेऊ शकतो. हे कधी कधी एक असं पर्टिक्युलर नसेल तेव्हा. माझ्याकडे चार मॉड्यूल तयार आहेत तर त्यातला मला पहिल्या पण यूज करायचा आहे, दुसरा पण यूज करायचा आहे, तिसरा पण यूज करायचा आहे, चौथा पण यूज करायचा आहे. चार मॉड्यूल किती चार यूज मला करायचे, किंवा तीन यूज करायचे. ऍट दॅट टाइम वी हॅव टू यूज इम्पोर्ट स्टेटमेंट, ओनली द इम्पोर्ट, इम्पोर्ट स्टेटमेंट इम्पोर्ट. ओके, अँड व्हेन वी वॉन्ट टू इम्पोर्ट पर्टिक्युलर particular module, at that time we have to use this from import, from import. But when we use only import, at that time we have to write the name of that module. When we are going to write a statement, at in that statement we have to write a name of that module. But when we use this from import statement, at that time we need not to write the name of that module in the statement. Statement madhe aplyala ta module che naav lihayachi garaj nahi. Statement madhe module che naav lihayachi garaj nahi ja velela apan from import statement use karto. Karan ka जे जे स्टेटमेंट आपण घेणार असतो तर त्या पर्टिक्युलर एका मॉड्यूल मध्येच घेणार, पर्टिक्युलर मॉड्यूल मधीलच. बिकॉज वी ऑलरेडी डिफाइंड फ्रॉम इम्पोर्ट. फ्रॉम इम्पोर्ट ज्या वेळेला म्हणतोय त्यावेळेला आपल्याला एक पर्टिक्युलर मॉड्यूल घेता येतो, आणि ज्यावेळेला इम्पोर्ट म्हणतो त्यावेळेला कोणताही एखादा मॉड्यूल आपण घेऊ शकतो. कळतंय का? हॅलो, कळतंय का? समजते. ठीक आहे, एवढं कॉम्प्लिकेटेड शिकवतोय तरी पण कसं काय समजते मलाच कळत. ओके, सो अगेन आय विल रिपीट, टू टाइप्स ऑफ मॉड्यूल्स, टू टाइप्स ऑफ स्टेटमेंट्स टू इम्पोर्ट द मॉड्यूल्स. आता काही विद्यार्थ्यांना आपल्या एम बी एस सीच्या हेच लक्षात येत असेल की इम्पोर्ट म्हणजे काय. माहित आहे सर्वांना इम्पोर्ट म्हणजे काय? इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट माहित आहे आपल्या देशात. हा, बाहेरची काही गोष्टी आपण इम्पोर्ट करतोय परदेशातून, कच्ची तेल, खनिज तेल, आपण फ्युएल, ते सगळं इंधन परदेशातून मागवतोय, इम्पोर्ट करतोय आणि एक्सपोर्ट करतोय आपलं काहीतरी गहू हे ते अशा गोष्टी असतात. मग इम्पोर्ट करणं मीन्स वॉट? ज्यावेळेला आपण एखादा प्रोग्राम बनवलाय त्याच्यामध्ये काही मॉड्यूल्स आहेत तर त्यातला एखादा मॉड्यूल आपल्या प्रोग्राम मध्ये आपण इम्पोर्ट करणं म्हणजे घेणं, खिचून घेणं तिकडचं आपल्याकडे. तर त्यावेळेला देर आर टू टाइप्स ऑफ स्टेटमेंट, म्हणजे दोन प्रकारे आपण घेऊ शकतो दुसरीकडचा डेटा. एक म्हणजे काय, फक्त इम्पोर्ट लिहायचं आणि घ्यायचं. इम्पोर्ट मध्ये काय काय येतं तर कोणताही मॉड्यूल आपण घेऊ शकतो, फक्त मॉड्यूलचं नाव तिथे द्यावं लागेल आपल्याला, बरोबर आहे. पण फ्रॉम इम्पोर्ट हे काय, तर एका पर्टिक्युलर मॉड्यूल मधलंच आपल्याला घ्यायचं आहे तर त्यावेळेला फ्रॉम इम्पोर्ट म्हणायचं. आणि त्याचं फक्त आपल्याला नाव लिहावं लागणार नाही परत खाली, प्रत्येक स्टेटमेंट मध्ये नाव लिहावं लागणार नाही. फ्रॉम इम्पोर्ट म्हटलं तर पर्टिक्युलर मॉड्यूल मधलंच एखादी आपल्याला स्टेटमेंट इम्पोर्ट करता येईल. आणि ज्यावेळेला फक्त इम्पोर्ट म्हणतोय त्यावेळेला आपल्याला कोणत्याही मॉड्यूल मधले स्टेटमेंट आपल्याला इम्पोर्ट करता येतील, पण त्या ठिकाणी आपल्याला त्या मॉड्यूलचं नाव लिहावं लागेल. दोन डिफरन्स का? अगेन द इम्पोर्ट स्टेटमेंट इज यूज टू इम्पोर्ट ऑल द फंक्शनॅलिटी ऑफ वन मॉड्यूल इन टू अनादर. ओके, वी कॅन इम्पोर्ट मल्टिपल मॉड्यूल्स विथ अ सिंगल इम्पोर्ट स्टेटमेंट. मल्टिपल मॉड्यूल्स विथ सिंगल इम्पोर्ट स्टेटमेंट, कळलं काय? एका सिंगल इम्पोर्ट स्टेटमेंट यूज करून आपण मल्टिपल मॉड्यूल्स इम्पोर्ट करू शकतो. ओके, हे झालं पहिली पहिला म्हणजे इम्पोर्ट स्टेटमेंट.
And the second one is from import statement. Now in this from import statement, instead of importing whole module into the namespace, Python provides the flexibility to import only specific attributes of a module. Okay, this can be done by using import statement, from import statement. म्हणजे एका पर्टिक्युलर एखाद्या इम्पोर्ट ह्याच्यामध्ये मॉड्यूलमधील आपण काही पर्टिक्युलर असे ऍट्रिब्यूट्स आपण या ठिकाणी इम्पोर्ट करू शकतो. बरोबर आहे, स्पेसिफिक. देन ॲट दॅट टाइम वी हॅव टू यूज फ्रॉम द नेम ऑफ मॉड्यूल अँड अगेन हिअर इम्पोर्ट. ओके, अँड देर इज अ मॉड्यूल 1, मॉड्यूल 2 इन दिस वे. And when we are going to write a statement, at that time no need to mention the name of module in this type. म्हणजे या टाइप मध्ये ज्या वेळेला आपण स्टेटमेंट लिहितो तर त्या स्टेटमेंट मध्ये मॉड्यूलचे नाव हे करायची गरज नाही. बट इन दिस केस वी हॅव टू मेन्शन द नेम ऑफ मॉड्यूल इन इच स्टेटमेंट. ज्या ज्या स्टेटमेंट मध्ये आपण त्या मॉड्यूल यूज करणार आहोत त्या त्या स्टेटमेंट मध्ये आपल्याला मॉड्यूलचे नाव मेन्शन करावं लागेल. बट इन दिस केस नो नीड टू मेन्शन द नेम ऑफ मॉड्यूल इन इच स्टेटमेंट. प्रत्येक स्टेटमेंट मध्ये द्यायचे नाव नाही गरज. तर वरती सुरुवातीला आपण त्याचं फ्रॉम इम्पोर्ट केलं असेल त्या ठिकाणी ते असेल. ओके, तर या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेलं आहे. काय एक्झाम्पल? काहीतरी कॅल्क्युलेशन आहे. नाउ द डेफिनेशन समेशन ए कॉमा बी ए प्लस बी हे काहीतरी एक मॉड्यूल आहे. ओके, आता हा मॉड्यूल मी ह्या सॉरी या पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये मी इम्पोर्ट करणार आहे. जे काहीतरी मॉड्यूल आहे हा मॉड्यूल मी इम्पोर्ट करणार आहे या कॅल्क्युलेशनमध्ये. तर या ठिकाणी फर्स्ट वी हॅव टू राईट फ्रॉम कॅल्क्युलेशन इम्पोर्ट समेशन. अंडरस्टँड? व्हॉट इज द नेम? द नेम ऑफ धिस इज समेशन. समेशन नावाचं काहीतरी आपल्याकडे आहे. अँड फ्रॉम इम्पोर्ट म्हणणार आहे आपण. इट्स नॉट ओनली इम्पोर्ट, इट इज अ फ्रॉम इम्पोर्ट. फ्रॉम इम्पोर्ट म्हटल्यानंतर आपल्याला कॅल्क्युलेशन मधील, आता हे काय कॅल्क्युलेशन नावाचं एक हा हे जे काय मॉड्यूल आहे त्या मॉड्यूलचं नाव काय आहे? या मॉड्यूलचं नाव आहे कॅल्क्युलेशन डॉट पाय. म्हणजे हे पी वाय हे काय एक्सटेन्शन आहे. ही कॅल्क्युलेशन नावाची फाईल आहे. त्या कॅल्क्युलेशन नावाच्या फाईल मधील मला फक्त कोणतं इम्पोर्ट करायचं आहे? समेशन. अंडरस्टँड? समेशन हा इम्पोर्ट करायचा आहे. तर फ्रॉम कॅल्क्युलेशन इम्पोर्ट समेशन हे झालं फ्रॉम द इम्पोर्ट. फ्रॉम इम्पोर्ट सेकंड टाइप जो आपण केला आता चर्चा तो फ्रॉम इम्पोर्ट. ओके, हिअर वी नीड नॉट टू राईट कॅल्क्युलेशन इन इच लाईन. इथं तुम्ही लिहिले का बघा? इथं नाही लिहिलं. हे बघा, त्या ठिकाणी तुम्ही काय लिहिलं? विल इम्पोर्ट ओनली द समेशन फ्रॉम कॅल्क्युलेशन पाय. ओके, देन हिअर ए इज समथिंग. इफ यू डिफाइन ए इज इक्वल टू सम नंबर, इफ बी इज इक्वल टू सम नंबर, काहीतरी नंबर आहे. देन प्रिंट सम इज इक्वल टू समेशन ए कॉमा बी म्हटलेलं आहे. ओके, समेशन ए कॉमा बी. Now only we have to write here summation a comma. We need not to write calculation dot pi. Calculation dot pi नावाचा हा मॉड्यूल आहे. पण सर त्या मॉड्यूल मध्ये हा क्लियर सर क्लियर आवाज येत नाहीये. सुरुवातीपासून येत नव्हता का? आता येत नाहीये. हॅलो, सुरुवातीपासून येत नव्हता का? आताच येत नाहीये. हॅलो हॅलो सर, आवाजात येत नाहीये. सर क्लिअर आवाज येत नाहीये. आता सुरुवातीपासून येत नव्हतं का? आताच येत नाहीये. हॅलो, तुमच्यापैकी कुणाला आवाज येतोय का माझा व्यवस्थित क्लिअर? येतोय सर. आता मॅक्झिमम मुलं म्हणतात की आवाज क्लिअर येतोय. काही लोकांना ज्यांना आवाज क्लिअर येत नाहीये ना
त्यांनी स्वतःचं ते थोडंसं इंटरनेट चेक करा आणि आवाज बघा, तुम्ही सेटिंग मध्ये जावा, आवाज वाढवा थोडासा, व्यवस्थित करा आणि इंटरनेट चांगल्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्या ठिकाणी बसा तुम्ही. आणि जे विद्यार्थ्यांना अडचण येते, म्हणजे जर तुम्हाला असं वाटलं की आवाज नाही आहे किंवा काय, तर ताबडतोब सांगा. संपूर्ण व्हिडिओ लेक्चर संपल्यानंतर तुम्ही ते सांगू नका. ज्या वेळेला तुम्हाला अडचण वाटते त्यावेळेला ताबडतोब मला सांगायचं, मी इथं लगेच काहीतरी बदल करू शकतो. ओके, तर आपल्याला हे मॉड्यूल संदर्भात भाषण चाललेलं आहे. हिअर यू कॅन ऑब्झर्व, या ठिकाणी फक्त तुम्हाला दिसतंय समेशन लिहिलंय, बट वी हॅव नॉट मेन्शनड विच मॉड्यूल, द नेम ऑफ द मॉड्यूल. इथं नेम ऑफ द मॉड्यूल नाहीये, इथं फक्त समेशन म्हटलंय. मग समेशन हे कोणत्या मॉड्यूल मध्ये आहे, तर हे कॅल्क्युलेशन नावाच्या मॉड्यूल मध्ये आहे. ओके, कॅल्क्युलेशन नावाची ती फाईल आहे. सो ऑलरेडी वी हॅव रिटन हिअर कॅल्क्युलेशन, त्या ठिकाणी फ्रॉम कॅल्क्युलेशन म्हटलेलं आहे, त्यामुळे इथं पुन्हा कॅल्क्युलेशन म्हणायची गरज नाही. ज्या वेळेला आपण फक्त इम्पोर्ट यूज करतोय त्यावेळेला आपल्याला मात्र इम्पोर्ट कोणत्या फाईल मधून इथं मेन्शन करावं लागतं, पण फ्रॉम कॅल्क्युलेशन साठी ते करावं लागणार नाही. ज्या वेळेला ऍक्च्युअल मध्ये आपण प्रोग्राम रन करेन त्यावेळेला तुम्हाला अजून क्लिअर पद्धतीने कळून जाणार. ओके, काय अडचण? Then the next point is hello world. Hello world problem. Time supply ka tumcha? Hello. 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 Yes, sir, aawaj present hot nahi hai. Aawaj time sampat aala ka tumcha? 12:30 vaje. 1:30 vaje. Ho sir. Theek hai? Ho sir. आता एक ओपन डिस्कशन आपण करू सगळे, थोडस अनम्यूट करा आणि काय अडचणी काय तुम्हाला वाटतंय ते मला जरा बोला. म्हणजे काय चाललंय नेमकं हे तुम्हाला कळतंय किंवा नाही कळतंय, स्लो चाललंय, फास्ट चाललंय, डोक्यावर चाललंय, डोक्याच्या आत घुसतंय, काय जे कळतंय नाही कळतंय ते जरा मला बोला, म्हणजे थोडस मला पण माझ्यामध्ये बदल करता येते. ओके, बोला. स्नेहल माळी, हॅलो सर. काय म्हणजे आहे ना, व्यवस्थित चालू आहे का सगळं? हो सर, व्यवस्थित चालू. कळतंय का ते जरा सी प्रोग्रामिंग हे काय, पायथॉन हे कळतंय का? मला माहिती आहे 100% कळत नाहीये, पण थोडं काय थोडस कळतंय का? त्यामुळे नवीन आहे, त्यातलं जास्त माहिती नाहीये. मग तुम्ही काही घाबरू नका आणि काही चिंता काळजी करू नका. घाबरायचं पण नाही आणि काळजी पण करायचं नाही. आम्ही तुम्हाला हे दोन टॉपिक जे पायथॉनचे नवीन आलेले आहेत, फिजिक्स पेक्षा थोडस वेगळं आहे, त्याच्यासाठी एक वेगळ्या पद्धतीने आम्ही तुम्हाला शिकू. आता अजून आम्ही प्रोग्रॅमिंगचा पार्ट नाही चालू केला ऍक्च्युअल मध्ये, ज्या वेळेला स्टार्ट करू त्यावेळेला आम्ही तुम्हाला थोडस ते व्यवस्थित अगदी सावकाश पद्धतीने समजून देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि नक्की तुम्हाला ते सगळ्यांनी समजणार. ओके, आणि तुमच्याकडे काही लोकांना हे ऑलरेडी माहीत पण असेल, त्यांना ते खूप सोपं वाटत असेल, ज्यांना माहित नाही त्यांना आम्ही व्यवस्थित ते सांगणार आहोत. काय काळजी करू नका त्या. बाकीचे कोण आहे ते मोशीन मुलाने कोण आहे अनम्यूट कर. हा सर. हा, व्यवस्थित कळतंय का तुम्हाला सगळं? हाय, जरा किचकट वाटतंय सर, थोडं नॉर्मल. नॉर्मल म्हणजे काहीच कळत नाही असं आहे का? ठीक आहे, मग ते जरा तसं नवीन वाटणार आहे. फिजिक्सच्या व्यक्तींना जे थोडस वेगळं आहे, पण आपण प्रयत्न करू या आपल्याला सेमिस्टर मध्ये संपूर्ण ते समजावून घ्यायचं आहे, कशा पद्धतीचं प्रोग्रॅमिंग करायचं आहे, बेसिक समजायचं आहे, खूप डीप मध्ये जायचं नाही. साधे साधे प्रोग्राम आपल्याला रन करायचे, साधा साधा एखादा एक्झिक्यूट करायचा, लय डीप मध्ये कुठं आतमध्ये जायचं नाहीये, खूप अवघड काय करायचं नाहीये, सोपे सोपे प्रोग्राम आपण रन करायचे. आपण करूया. ठीक आहे. आणि काय शंका असेल, काय जर काहीच कळलं नसेल, तर मला तुम्ही व्हॉट्सअप किंवा फेसबुकला ते आहेला विचारू शकता. काय अडचण नाही. ओके, ठीक आहे, चालतं. अजून कोणाला काय बोलायचं असेल तर बोलू शकता, अनम्यूट करू. चालतं, बंद करूया.